बातम्यांचा फराळ आपल्यासोबत आहेतच, पण सुरुवातीला एक राजकीय बातमी आपण बघणार आहोत, कारण आता दिवाळी संपत आली आणि त्यामुळे इतर घडामोडींना वेग आलाय. महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष सत्यजित तांबे यांनी युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांना एक बहुमूल राजकीय सल्ला दिला असं कळतंय. तो सल्ला असा आहे, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याबाबतच्या भूमिकेवर शिवसेनेनं ठाम राहायला हवं असं त्यांनी सुचवलं असं कळत आहे. कमी वयाचं कारण सांगत पक्षातील काही जणांनी माझ्याकडून अहमदनगरच्या जिल्हा परिषद अध्यक्ष बनण्याची संधी हिसकावून घेतली होती आणि अध्यक्ष बनण्याची संधी पुन्हा आली नाही, त्यामुळे राजकारणात आलेली वेळ परत येत नाही, संधी देखील पुन्हा दरवाजा ठोठावेलच याची खात्री नाही, म्हणून एक मित्र म्हणून एवढा सल्ला आहे की जे मिळवायचं आहे ते आत्ताच मिळवा, कुणावरही विसंबून राहू नका, लहान म्हणून थांबवण्याचा प्रयत्न केला तरी थांबू नका, असा सल्ला आता सत्यजित तांबेंनी दिलाय. स्वतःच्या अनुभवाचा दाखला देताना फेसबुकवरून त्यांनी एका पोस्टद्वारे आपल्या भावना अशा रीतीनं व्यक्त केलेल्या आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत, अक्षय कुडकेलवार आता आपल्या सोबत आहेत. अक्षय, आपण बघतोय मित्रत्वाचा सल्ला राजकारणातला. नक्कीच, राजकारणामध्ये अलीकडच्या काळात जी तरुण पिढी आलेली आहे, या तरुण पिढीमध्ये सत्यजित तांबे यांच्याकडे नेहमीच एक प्रगल्भ राजकारणी व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं आणि याच येतनं त्यांची प्रगल्भता त्यांनी दाखवलेली आहे आणि एक मोठं मन दाखवून आदित्य ठाकरे यांना सल्ला देणारी एक फेसबुक पोस्ट सत्यजित यांनी आपल्या फेसबुक वॉलवर पोस्ट केलेली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना अहमदनगर जिल्ह्याचं जिल्हाध्यक्ष बनण्याची संधी आली होती, मात्र जिल्हा परिषदेवर कसं त्यांना नाकारण्यात आलं आणि कशा प्रकारे या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापासून वंचित ठेवण्यात आलं याचा उदाहरण दखल त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचमुळं सांगितलं होतं की 2007 ची निवडणूक होती आणि काँग्रेसकडनं ते त्या जिल्हा परिषदेच्या वरती सदस्य म्हणून निवडून आले होते, त्यावेळी बहुतांश जणांना असं वाटायचं की सत्यजित तांबे यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्ष व्हावं, मात्र एक गट त्यावेळी असा सक्रिय होता की ज्यांना दुसऱ्या कुणाला अध्यक्ष बनवायचं होतं आणि त्यानंतर 25 वर्ष जिल्हा परिषदेचं अध्यक्ष बनायचं ठरलं, मात्र सत्यजित तांबे यांच्या वाट्याला ते 25 वर्ष आलेच नाही आणि हीच कुठतरी जे सत्यजित तांबे यांनी अनुभवलं तेच एका उमद्या तरुण आदित्य ठाकरे यांना अनुभवायला लागू नये म्हणून त्यांनी एक सल्लागार ही फेसबुक पोस्ट लिहिलेली आहे आणि यामध्ये सांगितलं आहे की तुमच्याकडे एकदा संधी आलेली आहे स्वतःचं भलं करण्याची आणि ही संधी पुन्हा येईल की नाही हे सांगता येणार नाही, तुम्हाला लहान म्हणून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल, मात्र असं करू नका, आलेल्या संधीचा फायदा घ्या. ह्या सगळ्या पोस्टवरनं एक प्रश्न असाही उपस्थित होतो रेणुका, की कुठेतरी शिवसेना पक्षामध्ये जरी ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा. एकूणच विधानसभा निकालानंतर शिवसेना आणि भाजपमध्ये एक नवा सत्ता संघर्ष सुरू झाला आणि संजय राऊत यांनी सत्ता संघर्षामध्ये एक नवीन जे विधान केलेलं होतं त्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे, बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. शिवसेनेचं नाराजी नाट्य, युतीतला सत्ता संघर्ष शिगेला, निवडणुकीनंतर सूर बदलला. लोकसभा निवडणुकीनंतर एकमेकांचे गोडवे गाणारे भाजप शिवसेनेचे नेते आता एकमेकांविरोधात जाहीरपणे बोलू लागलेत. त्याचं कारण म्हणजे भाजपला एकहाती सत्ता गाठता न आल्यानं शिवसेनेचं वजन वाढलंय. खरंतर राज्यात ऐन दिवाळीत तोंडावर परतीच्या पावसानं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक वाया गेल्यानं बळीराजा हताश झालाय. मात्र युतीचे नेते सत्तेचं गणित जुळवण्यात मशगूल आहेत. सत्तेच्या सारी पाटावर आता शह काटशहाचं राजकारण सुरू झालंय. आता युतीत सत्तेसाठी संघर्ष सुरू झाला असून विशेषतः विधानसभा निवडणुकीनंतर त्यांचा सूर बदललाय. सत्ता समीकरण जुळवताना एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न युतीतल्या नेत्यांकडून होतोय. अशातच शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांची भलामण केली आहे, त्यामुळे राऊतांची ही भूमिका सेनेची अधिकृत भूमिका आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. सत्तेचा सोपान गाठण्यासाठी शिवसेना भाजपशी काडीमोड घेणार का आणि तसं झाल्यास राष्ट्रवादीशी जुळवून घेताना सेनेचा राम मंदिराचा प्रश्न कसा सुटणार असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेत. भाजप शिवसेनेत सत्ता संघर्ष सुरू असताना शिवसेनेत लोकनियुक्त आणि मागच्या दारानं आलेल्या आमदार खासदारांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर युतीतील हा सत्ता संघर्ष नेमका कुठल्या दिशेनं जातोय हे पाहणं महत्वाचं आहे.
महाराष्ट्रातील मतदारांनी जे कल दिला त्या कलाच्या आधारावरती शिवसेना आणि भाजपा सत्ता स्थापन करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की ज्या पद्धतीनं शिवसेनेचे नेते वक्तव्य देत आहे त्यावरून भारतीय जनता पक्षातील अनेक ज्येष्ठ नेते नाराज आहे. शिवसेनेच्या नेत्यांचं वक्तव्य हे उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याचमुळे सत्ता स्थापनेसाठी अजून काही दिवस लागण्याची शक्यता आहे. कारण की सध्या सत्ता स्थापनेचं राजकीय नाट्य सुरू आहे. नवी दिल्लीहून विजन रिश प्रमोदसह प्रशांत रामदास, न्यूज 18, लोकमत. आणि राज्याच्या राजकारणात